का स्वीट फॅमिली आली आहे भावी काय चाललं तुझं? तू 5 थिंग काय घेतले? 6 पनीर. बाप रे, पनीर की दुनियाच करून टाकले. एक चॉकलेट हा दोघांनी घ्या. आता बघूया हे कुठले घेतात ते. कुठलंही एक घ्या. नमस्कार मित्रांनो, तुझं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज स्वीट फॅमिली आली आहे डीमार्टला. आता हे आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे. वस्तू आम्ही घेतो आहे ब्रेड. ब्रिटानिया. पहिला आमचा ग्रोसरीचं सर्व सामान आम्ही पहिलं घेतोय. तांदूळ वगैरे आणि नंतर मग बाकीच्या वस्तू. ते ठेव, सर्व एकत्रच ठेवूया. लोकवन 5 किलो बरोबर मापात घेतो. 1 2 3 4 5 किलो. मूग डाळ झाली. आता तूर डाळ आणि नंतर कसली डाळ? किती डाळी? 3 डाळी नाही. तूर डाळ ही लातूर. लातूरची काही गुजरातची नको. नाही लातूर आपले महाराष्ट्रातले. साईडला ठेवा, सारखे फिरवत राहू नको. जुगजुग गाडी आहे. तर काय खेळायला आला काय? ते काय चणा डाळ? काय उडीद डाळ? हां ओके. साखरेचा रास पडला वाटतं इकडे. आहे का? सर्व पॅक फ्रीज मधली आहे. गरम आहे. आता पोते ओतली वाटतं आताच. प्रोटीनचे भरपूर शेंगदाणा लाडू. एक नंबर. ढेर सारे. अरे पण हे बसणार नाही. लॉस नाही होणार. ग्रोसरीचं सर्व सामान पॅकिंग करून घेतो इकडे. आता सामान ग्रोसरीचं पॅकिंग करून झालं. आता आम्ही जातो आहे कुठे? चणे वाटाणे घ्यायला. चणे फुटाणे हे वाटाणे वगैरे इकडे. चणे वाटाणे. हे मखाने कुठे आहेत माझे? हा घे. ते वाला आहे. ते वाला आहे. हा ते अन्नपूर्णा. आता चालते ना. चालेल. चला हे घेतले. बदाम आणि मनुका झाले. मित्रांनो, आम्हाला ठिकाणी शूटिंग करू नका म्हणून इकडे डीमार्टला. पण आमची स्वीट फॅमिली एकदा आली का आम्ही ऐकणार नाही. शूटिंग करणार, व्हिडिओ बनवायला म्हणजे बनवणार. जान की भाजी लगाएंगे हम लोग. हे झाले का? मसाला झाला का? नंतर कुठे जायचं आहे? चॉकलेट. लवकर शोधा चॉकलेटचा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो चॉकलेट विभागात. हे भावीच्या, तुम्ही कुठलंही एक चॉकलेट घ्या. कुठलंही घ्या. तू पण एक घे. तू पण एक घ्या. आणि मी पण एक घेणार. चला कुठलंही घ्या. लवकर घ्यायचा. डार्क चॉकलेट मध्ये एवढंच
मोठा आहे, याच्यापेक्षा मोठाच नाही. हिने कुठला घेतला? भावी बबली कशी? बबली घेतली आणि याने ओरिओ लिकेबल. काय नाही काहीच. भावी हुशार आहे, सर्वात महागडा भावीचा आहे. माझा डार्क चॉकलेट. चला खुश. हे हा 3 चॉकलेट घेतले आपण. ए जियाने छोटं घेतलं, छोटी आहे तिने छोटंच घेतलं. बबली, तू बबली आहे ना? जिया तुझं दाखव. अमूल इंडिया, अमूल चॉकलेट खाता है इंडिया. चला. तेल 5 लिटर वरून 2 लिटर वर आला महिन्याचा. हे कुठला घेऊ? 1-8 वाईल्ड स्टोन. 1-8. दोघांनी 1-8. बक्कड बक्कड. वन एट. किती इयर्स साठी आहे तो बघ? 9 to 10 years. हा मग 22च आहे. घे मग. हा चालेल चालेल घे. ट्राय करूया. हा ओके. जियाचं पण झालं. पिंकी पाय झाली जिया. ओके पिंक आणि येल्लो आहे ते. कुठला एक टी शर्ट घ्या. एकच ना एक ते. हा ट्राय करू. दोन आवडलं पण एकच घ्यायचा. एकच. ते जियाने हात लावला ते. डबल एक्सेल आहे ते. ब्ल्यू कलर. ते बघ एक्सेल वाला पर्स लावला. जिया दाखव पहिला वाला. एक्सेल नाही मी चला हे आता डेअरी प्रोडक्टचे तिकडे. ते पोचले पण तिकडे. काय घेतलं? काय रबडी. आणि तू 5 थिंग काय घेतले? 6 पनीर. बाप रे पनीर की दुनियाच करून टाकले. आता माझी पाहिजे मी माझी एक वस्तू आहे. प्रोटीन आणि कॅल्शियम. बापरे एवढा मोठा. मग एक महिना येईल मला. 1 महिना येईल. आणि बटर. बटर आहे बटर. आता सर्व शॉपिंग झाली. आता आम्ही नंबरला लावतो. लेट्स गो. आता बिलिंग होत आहे आमचं इकडे. सामान बिलिंग झालं का आम्ही निघणार आता. मित्रांनो बुक पॉपकॉर्न पाहिजे. आता पॉपकॉर्नच्या लाईन मध्ये उभं राहिलो. मला पॉपकॉर्न पाहिजे. मीठ जास्त झालं. मित्रांनो आमची डीमार्टची शॉपिंग झाली. आता आम्ही रिक्षा पकडून घरी जातो आणि व्हिडिओचा एंड आम्ही घरी करतो. कारण काय काय आणलं ते तुम्हाला घरी. आता आम्ही डीमार्ट मधून सर्व सामान आणलं आणि यांना थारा नाही. सर्व सामान उघडता. भावी याला चॉकलेट पाहिजे आणि सर्व सामान आम्ही इकडे
खोलतो आहे. हाय, माझी चॉकलेट कुठे आहे? हे काय आणलंय? आणि पनीर? पनीर भावी. हे पनीर कुठे आहे? एकच. काउंट करा दिया. भावी तुझी बुक. हे 4च आहे पनीर. बाकीचे पनीर काय? हे बघ. 6 पनीर आहे का बघ. खाऊ दे तुला. माझे टी शर्ट, चॉकलेट पप्पाचं आणि चीज पप्पाचा, बॉडी स्प्रे पप्पाचा. 4च वस्तू आहेत माझे. झाले. हे मखाने माझे 4 5. बाकी सगळ्यांचं आहे, मिक्स आहे. ओके ओके चालेल. जास्त वस्तू तर दीपालीच्या आहेत वाटतं. माझं आहे हे सगळे. हे फायनल सांगा बिल किती झालं? मेन आमचं 5,000चं टार्गेट होतं, पण किती झालं? 6,700. 6,700 म्हणजे 1,700 जास्त झालं. ठीक आहे, तरी पण कंट्रोल केलं आम्ही, भरपूर कंट्रोल केलं. आणि 10,000 पण झालं असतं, पण खूप कंट्रोल करून आम्ही 6,700चं बिल झालं. कोण करणार आहे एंड आज व्हिडिओचा? दीपाली काय? भावी. हा एंड. गाइस, तो तुम्हारा वीडियो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणते सगळ्यात तुम्हाला वस्तू आवडल्या. ओके. मम्मी पप्पांचे हा. आणि स्वीट फॅमिलीला असाच प्रेम ठेवा. बाय. जय महाराष्ट्र. अरे शाबाश जिया. भावी सॉरी. हा ओके बाय. जय महाराष्ट्र. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत गुड बाय.